के दिन। I wish you happy happy birthday to you. I wish you happy happy birthday to you. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण गर्ल्स बर्थडे स्टेटस रीडिंग करणार आहोत। तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन यामधून बनवणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं आपण रोज डेली मटेरियल अपलोड करत असतो एकदम फ्रीमध्ये। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचे रिप्लाय तिथं देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन मध्ये बुकमार्क प्रीसेट आणि शेकिंग प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचे। ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपॅक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। शेकीपॅक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं सर्वात खाली यायचं आहे। सर्वात खाली आल्यानंतर आपल्याला 4 लेअर दिसणार आहेत, ते आपल्याला 4 लेअर पहिल्या इथं त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे। प्रेस करून ठेवल्यानंतर आपल्याला ते 4 लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहेत। कॉपी 4 लेअर केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या बिटपर्यंत यायचं आहे, 1 नंबरच्या, आणि आपल्याला तिथं पेस्ट 4 लेअर करून द्यायचे आहेत। अशा पद्धतीने आपल्याला तिथं पेस्ट 4 लेअर करून द्यायचे आहेत। 4 लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला त्या 4 लेअर तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं लिरिक आपल्याला जे काही आपले सॉन्गचे जे लिरिक असेल ते आपल्याला इथे लिहून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, इथं 1 नंबरच्या लेअरवरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे। एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे इथं टेक्स्ट लिहिलेले आहेत ते तिथं कट करून घ्यायचे आहेत आणि जे काही सॉन्गचे टेक्स्ट असतील ते तिथं तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला इथं समोर 2 बीट दिलेले आहेत, आपण तिथपर्यंत आपल्याला ते लिरिक्स तिथं लिहून घ्यायचे आहेत। इथपर्यंत आपल्याला ते लिरिक तिथं लिहून घ्यायचे आहेत। तर मी फटाफट तिथं ॲड करून घेऊन घेतो। इथपर्यंत आपल्याला लिरिक ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथून आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे। तर इथून आपल्याला लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे। तर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा ॲस्टोपार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून एक आपल्याला दुसरा फोटो तिथे घेऊन घ्यायचा आहे। दुसरा फोटो घेतल्यानंतर समोरच्या बीटपासून त्याचा पण ॲस्टोपार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत फोटो तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला शेकीपॅक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। शेकीपॅक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एक ग्रुप दिसणार आहे, त्या ग्रुपपर्यंत यायचं आणि आपल्याला तो ग्रुप तिथं कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी लेअर करून घ्यायचा आहे। कॉपी लेअर केल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला पण तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। आपल्याला इथं 11.27 सेकंदापर्यंत यायचं आहे। 11.27 सेकंदापर्यंत आल्यानंतर तो ग्रुप तिथं आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून आपल्याला त्या ग्रुपचा जो समोर पार्ट गेलेला आहे तो आपल्याला टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या ग्रुपवरती टच करायचं आहे। ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला इथे इमेज चेंज करून घ्यायची काही गरज नाही आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत इथं समोर जायचं आहे। आपल्याला इथं 20.13 सेकंदापर्यंत यायचं आणि परत तो ग्रुप आपल्याला तिथपर्यंत पेस्ट करून द्यायचा आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आणि तिथपर्यंत आपल्याला तो ग्रुप वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं
त्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर हा फोटो आपल्याला इथं डिलीट करून घ्यायचा आहे. डिलीट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करून आपला जो खाली जो आपला इमेजेस आहे तोच इमेजेस आपल्याला तिथं लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो इमेज घ्यायचा आहे आणि आपल्या ग्रुपच्या खाली आपल्याला तो लावून द्यायचा आहे. आणि आपल्याला व्यवस्थित तो थोडा झूम करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला तो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तिथं तो आपल्याला लावून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅग घेऊन जायचं आहे. बॅग आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर परत आपल्याला इथं आपला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात लास्टमध्ये यायचं आहे. लास्टचे आपल्याला दोन्ही लेअर तिथं कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी 2 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅग घ्यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला परत इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 12.21 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि दोन्ही लेअर आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला त्या दोन्ही लेअर वाढवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं शिकीपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅग घ्यायचं आहे. बॅग आल्यानंतर आपल्याला इथं शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर आपला पण तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे. 12.21 सेकंदापर्यंत समोर यायचं आहे. इथं आपल्याला 12.21 सेकंदापर्यंत यायचं आहे. 12.21 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे या दोन इमेजेसला हा 1 नंबरचा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या दोन इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर जायचं आहे आपल्याला इथं 18.24 सेकंदापर्यंत जायचं आहे. इथं आपल्याला 18.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. 18.24 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत इथं पण आपल्याला या दोन इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर इथं आपल्याला फक्त या 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर परत आपल्याला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 2 नंबरच्या इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर परत बॅग घ्यायचा आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 13.14 सेकंदापर्यंत जायचं आहे. 13.14 सेकंदापर्यंत जायचं आहे. 13.14 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे या दोन इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. इथे हे 2 जे इमेजेस आहे या 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं जायचं आहे 16.27 सेकंदापर्यंत जायचं आहे. 16.27 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं पण 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. इथं आपल्याला या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्या समोरच्या इमेजवरती पण आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर जायचं आपल्याला आता 19.17 सेकंदापर्यंत जायचं आहे. 19.17 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथं या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं 22.18 सेकंदापर्यंत जायचं आहे. 22.18 सेकंदापर्यंत आल्यानंतर या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं बॅग घ्यायचा आहे. बॅग आल्यानंतर परत आपल्याला इथं शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं या 3 नंबरचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथे बॅग घ्यायचा आहे. परत आपल्याला बनत तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर जायचं आहे आपल्याला इथं आता 15.16 सेकंदापर्यंत जायचं आहे. इथं आपल्याला 15.16 सेकंदापर्यंत यायचं आहे. 15.16 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं ते इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला परत इथं समोर जायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 22.6 सेकंदापर्यंत यायचं आहे.
इथं 22.6 यायचा आणि आपल्याला त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. लास्टचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर आता आपले जेवढे पण इमेजेस इफेक्ट पेस्ट करून द्यायचे राहिलेले आहेत तेवढ्या पण इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आता आपले कोणते इमेजेस इफेक्ट द्यायचे राहिलेले आहेत ते आपल्याला इथं बघायचं आहे आणि आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचं आहे. आपले हे 2 इमेजेस इथं इफेक्ट पेस्ट करून द्यायचे राहिलेले आहेत. तर आपल्याला हे 2 इमेजेसला इफेक्ट हा पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला समोर जायचं आहे. समोर आल्यानंतर जेवढे पण आता आपले इमेजेस इफेक्ट पेस्ट करून द्यायचे राहिलेले आहेत तेवढ्या पण इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपल्या नावाचा लोगो ॲड करून घ्यायचा असेल तर नावाचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला बॉर्डर PNG लावून आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओ टच करून तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.